हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। श्री श्री चैतन्य महाप्रभु की जय, श्री प्रभुपाद की जय। आज ही गीता 9th चॅप्टर श्लोका नंबर 11th to 25 शिकोच्या काम छोटो आसाची हिज ग्रेस माधव चरण प्रभुजी तांगे मूल नाव महेश पै। प्रभुजी मूलतः होन्नावर गावचे हळदीपूरचे। म्हाका मस्त लागी आसाच प्रभुजी, हांव कुमटाची, होन्नावर तालुकाचे हळदीपूर तुकुनु 2002 हन्नी हिज ग्रेस गौर जगन्नाथ प्रभुले आणि हिज ग्रेस द्वारकाधीश प्रभुले कृपेन कृष्णा कॉन्शियस अंतू आयलीची। आणि 2003 हिज ग्रेस राधानाथ स्वामी लगी दीक्ष घेऊन चौपाटीचे लक्ष्मी नारायण देवस्थानांतू पुजारी जावन सेव दिता आसाची। 4 जणांक मार्गदर्शक जावन आणि आता 35 भक्त कुटुंबाक काउन्सिलर जावन 5 वर्ष तुकुन सेवारत आसाची। मुंबई विरारांतू संडे सत्संगाचे कोऑर्डिनेटर जावन आणि हिज ग्रेस राधा गोपीनाथ प्रभुजीले मार्गदर्शनांतू माय स्कूल गोकुल म्हणले चरणवल कार्यक्रम चलोन हाडता आसाची। हन्नी हांगेल मटेरियल ऑक्युपेशन म्हळ्यार PR एजन्सीचे फायनान्स डिपार्टमेंटांतू काम करून आसाची। हांका एक धुव संच क्लासान शिकता आसा आणि माताजी गृहिणी जावन माताजी क्लास आसा आणि चिल्ड्रन क्लास आसा हँडल करता आसाची। तुमगे इंट्रोड्यूस करच्या सौभाग्य म्हणले प्रभुजी आयचे कार्यक्रमात तुमक स्वागत करता आसा। ओवर टू यू प्रभुजी। हरे कृष्ण। हरे कृष्णा। ऐकत असणे सर्वांक वय प्रभुजी। हरे कृष्णा। आयचे सत्संग कार्यक्रमाक गीता सुबोधिनी कार्यक्रमाक सर्व भक्तांक मगिले दंडवत प्रणाम। आज आम्ही हे भगवद्गीतेचे 9वा अध्याय पाहिल आसाची आणि 9वा अध्यायाचे एकदम भगवद्गीतेचे आम्ही गूढ रहस्य समजून घेवच्याक एकदम मधले चॅप्टरांत आम्ही येऊन पाहिल आसाचे आता। आणि आम्ही प्रयत्न करूया आज हे भगवंताले गूढ रहस्य कसले भगवंत अर्जुनाक कसं सांगताची म्हणून आम्ही अर्थ करूच्याक प्रयत्न करूया। हरे कृष्ण। हे भगवद्गीतेचे 9वा अध्याय भगवंतानं मोस्ट कॉन्फिडेन्शियल नॉलेज मला गुह्य ज्ञान म्हणून सांगितलं असा। कोणाक विचारल्यार भगवद्गीता गुह्य ज्ञान म्हळ्यार त्यांनी विचार करताले की भगवद्गीता 200 रुपये दिल्या भगवद्गीता पुस्तक मिळता हरे कृष्णा मंदिरांतू आणि ते हाण आम्ही घराकन वाजू येता। आम्ही हडहड PhD केले लोक आमके भगवद्गीतेचे 700 श्लोक वाचून अर्थ करूचे जायनावे असे विचार करता लोक। ताजे कदरे भगवंतान सांगितलं असा हे भगवद्गीते ज्ञान पैसे देऊन हाणू वाचून आणि युनिव्हर्सिटी मध्ये अभ्यास करून समजून घेवचे ज्ञान नाही। आणि हे समजून घेवचे तरी मिगेले भक्ती करचे पडता आणि मिगेले भक्ती केली शिवायची हे ज्ञान समजून घेवच्याक साध्य ना म्हणून भगवंत अर्जुनाक सांगता असायचे। आणि तो पहिलेचे फर्स्ट श्लोक से तुला ना 3रा श्लोक पर्यंत सांगितलं असं क्वालिफिकेशन आणि डिस्क्वालिफिकेशन। क्वालिफाईड कोण भगवंताले हे ज्ञान अर्थ करून घेवच्याक तो नॉन एनवियस म्हळ्यार द्वेष भावना नाशिलो ईर्ष्या नाशिलो मनुष्य मात्र हे भगवंताले ज्ञान अर्थ करून घेवच्याक शकता।
असल लोक केवळ ईर्षा बाकी लोकांवर नाही भगवंतावर पण ते त्यांनी ईर्षा आणि भगवंतावर पण द्वेष भावना दवरताच आणि तसल लोक भगवंताक समजून घेवच्या शकनाच आणि कोण हे द्वेष भावना त्यांनी समजून घेताच आणि एक डिस्क्वालिफिकेशन मला कसं आलंय कोण अर्ह व्यक्ती नाची त्यांनी भगवंताचे शास्त्रावैरी आणि भगवंता लिहिल्यावैरी तांका पूर्ण रूपारी श्रद्धा नाजरेरी एक विश्वासना असल लोकांक समजून घेवच्याक कष्ट जाता आणि 4 ते 10 श्लोकांतू भगवंतान सांगितलंस की हे भौतिक प्रपंच कशी निर्माण केल्या भगवंतान चांगली शक्तीनं आणि ते सर्व निर्माण करून सुद्धा त्याचे ना ते भगवंत डिटॅचड असतात म्हणून भगवंतानं सांगितलं असं पण हे थर्ड सेशन असा 11वे श्लोक ते 25वा श्लोक पर्यंत आणि तो भगवंत मुखावेल ज्ञान तिथं असं अर्जुनाक आणि तो फर्स्ट श्लोक असा 11वे श्लोक असा अवजानन्ति मां मूढा मानुषं तनुमाश्रितं परम भावम अजानन्तो मम भूत महेश्वरम अवजानन्ति मां मूढा मूर्ख लोक मक्का समजून घेण्याची हा मनुष्य रूपारी येता धरातरावर त्यांना मग एक साधारण मनुष्य एक साधारण एक व्यक्ती पण श्रेष्ठ व्यक्ती पण एक आमगेल म्हणे एक व्यक्ती म्हणून समजून घेतात आम्ही भौतिक समाजात बी पळयताच कोणी एक श्रेष्ठ काम केल्यारी तो एक गण्य व्यक्ती ना जे श्रेष्ठ व्यक्ती मित्र ताका आम्ही मेसताच तशीची हांगा भगवंतान बी एक श्रेष्ठ काम केल्यारी ताका बी एक श्रेष्ठ व्यक्ती मित्री ताका लोक लेखता शिवेची तो भगवंत म्हणून लेखनाच ताजे कत्रांक भगवंत तांका मूर्ख व्यक्ती म्हणून सांगितलं असा तांगिले हे भगवंताले दिव्य स्वभाव त्यांनी समजून घेण्याची म्हणून हे श्लोकांत तांक सांगितलं असं हे 11 ते 25 श्लोकांतू भगवंतानं दुरात्मा मला कोण महात्मा मला कोण ह्याच्याबद्दल त्यांनी सांगितलं असा आणि 11वे अध्याय 11वे श्लोक आणि 12वे श्लोक अंतू हे दुरात्मा लोकांबद्दल भगवंत सांगतात 12व्या श्लोकामध्ये कसं असं की मारी मोघाशा मोघ कर्माणो मोघ ज्ञान विचेतसः राक्षसी मासुरीं चैव प्रकृतिं मोहिनीं श्रिताः मोहग्रस्त लोक आसुरी प्रवृत्ती राक्षसी प्रवृत्ती आणि नास्तिक विचाराशी लोक ते नास्तिक विचारांत आकृष्ट उरताची मोहग्रस्त लोक आणि त्यांनी मुक्तीची आश करतायची मुक्तीची आश करतायची आणि तांगील ते सकाम कर्म आणि ज्ञान मार्ग अनुसरण केले ते भगवंताक त्यांनी पूर्ण रूपाने ओळखल निमित्त आणि हे भौतिक जगांतुची फिरत उरताची म्हणून सांगितलं असं सांगिल ते पूर्ण कर्म जो है निष्फल जाता म्हणून सांगितलं असं आणि 13वे आणि 14वे श्लोक महात्मा मला कोण ह्याच्याबद्दल भगवंत सांगतात महात्मा नसतो मां पार्थ दैवीं प्रकृतीं आश्रिताः भजन्त्या अनन्य मनसो ज्ञात्वा भूतादि अव्ययम आणि
मोहमुक्त लोक महात्मा नसतो माम पार्थ दैवी प्रकृती मास्त त्यांनी भगवंताला दैवी प्रकृती आश्रय घेतात. एक भौतिक प्रकृती एक दैवी प्रकृती. हे भगवंतावैरी विश्वास नाशील लोक हे भौतिक प्रकृतीच्या आश्रयांत असतात आणि भगवंतावर विश्वास असलेले लोक भगवंताला श्रद्धा असलेले लोक हे दैवी प्रकृतीचे आश्रयात असतात. पूर्णपणे त्यांनी भगवंताला शरणागत असतात. आणि मग 14व्या श्लोकाने सांगितलं की सततम कीर्तयन्तु माम यतन्तश्च दृढवृत्ताः नमस्यतश्च माम भक्त्या नित्ययुक्ता उपासते. हे भगवंता कथांनी पूर्ण रूपाने त्याने अर्थ करून घेतल्या निमित्त त्यांनी भगवंताला नित्य कीर्तन करत असत. सततम कीर्तयन्तु माम आणि दृढ संकल्प धरेल त्यांनी भगवंताला भक्तींतू त्यांनी पूर्णपणे तांगेली श्रद्धा जो है निष्ठा लेवल पाविल होता. आदो श्रद्धा तुला तांगेल तो भाव जो है तो निष्ठा पर्यंत पाविल असता. आणि तसल लोक भक्तिभावाना निरंतर भगवंताले पूजा करता होतात. हंग मुखावर श्लोकांतू सांगेलास की भगवंताले कशी वेगवेगळ्या प्रकारची पूजा करतात लोक. हंग एकत्वेन विश्वतोमुखम आणि पृथक्वेन अशी 3 प्रकारचे वर्शिपर हंग दिल्ली असताची. हे 3 प्रकारचे वर्शिपर इनडायरेक्ट वर्शिप भगवंताला डायरेक्ट वर्शिपर नाही भगवंताला डायरेक्ट पूजक नाही म्हणून सांगितलं असा. एकत्वेन म्हणाल कसं नाही एकत्वेन म्हणारी हाऊ आणि भगवंत दोन्ही एकच. मग स्वतःच पूजा केली की एकच भगवंताला पूजा केली की एकच असल प्रकारात लोकांक एकत्वेन म्हणून सांगितलं असा. हे जास्ती करून आम्ही मायावादी फिलॉसॉफी मित्र आम्ही पळवित. आणि दुसरे प्रकारचे लोक विश्वतोमुखम आणि भगवंत सर्वव्यापी विश्वरूपाचे भगवंता कसला का आम्ही सेपरेट एक मंदिर बनवून मंदिरांपासून हे करता ते विश्वव्यापी सर्वव्यापी आहे त्या प्रकारचे ज्ञान दवरनो आणि भगवंताक पूजा करताची. अनेक पृथक्वेन म्हणारी हे देवी देवता पूजक आम्ही पळयताची. मस्त लोक वेगवेगळे देवी देवतांक पूजा करताची. कसं लोकांक पृथक्वेन कॅटेगरी मित्र दवरल्यास. आणि तो एक 11वे ते 15वे श्लोका मित्रां पळवित प्रत्येक लोक चांगले विचारधारानं भगवंताले पूजन करतात. पण वेगवेगळे मार्ग चांगले वेगवेगळे पण अल्टिमेटली ती पूजा भगवंताक पावता पण त्याविषयी तांका गुतना. आणि त्यांनी मूर्ख तांका कसल्या सांगितलं की मारी त्यांनी एक भगवंताक एक सामान्य मनुष्य समजतात. हंगाम पळवित 9वा अध्याय 4 ते 10 एक असामान्य अकल्पनीय प्रपंच निर्माण केला असा भगवंतानं तो कशी एक साधारण व्यक्ती जाऊच्या शकता म्हणून अर्थ करू सांगा. आणि ब्रह्मसंहितांतू ब्रह्मदेव जो आहे आमगेल पूरा सृष्टीचे फर्स्ट व्यक्ती आणि तागेलकिंत जास्ती सृष्टीची बदल आणि कोणाका गुतना ब्रह्माजीगिंत. आणि ताणे ब्रह्मसंहिता बरेल असा आणि ते ब्रह्मसंहितांतू एक श्लोक असा. पहिला श्लोक ईश्वर परमकृष्ण सच्चिदानंद विग्रह अनादिरादिर गोविंद सर्व कारण कारणम. हंगा स्वतः ब्रह्माजी सर्वाले आदि पुरुष हे भौतिक सृष्टीचे ताणे तागेले नंतर सर्व सृष्टी दिल्ले असा आणि तक्का सर्व ज्ञान ताका भगवंतानं दिल्ले असा. आणि ते ब्रह्मसंहितांतू ब्रह्माजी स्वतः सांगताची प्रत्येक देवत म्हळ्यार तांगेल देवतेल कसन पोझिशन सृष्टी म्हळ्यार कसले
आणि भगवंताला धामापर्यंत त्यांनी वर्णन येतंय धर्मसेतांत केलेलं असा. भगवंताला धाम म्हळ्यार कसले, वैकुंठ लोक म्हळ्यार कसले, दुर्गाजी म्हळ्यार कोण, गणेशजी कोण, शिवजी कोण, प्रति एकलेले डिटेल अंतू ब्रह्मसंहितांतू भगवंतानं सांगेल असा. आणि भगवंत कशी कार्य करताची ते उट्टूची त्यांनी ब्रह्मसंहिता सांगितलं. त्यांचे स्पष्ट श्लोकांतू ब्रह्माजी सांगताची ईश्वर परम कृष्ण, आम्ही सर्व ईश्वर असायची कसल्या किंमारी भगवंताले आम्ही सर्व अंश, पण परम ईश्वर असा तो कृष्ण. त्याची काहीतरी हांगा ब्रह्माजी सांगतात ईश्वर परम कृष्ण, परम ईश्वर जो असता तो भगवंत. सच्चिदानंद विग्रह, भगवंताले पूर्ण शरीर हे सच्चिदानंद. आमगील म्हणे पंचभूतानं आम्ही शरीर घेऊन त्याची आणि आमगे शरीरा भितरी आत्मा असा, सच्चिदानंद आत्मा आमगे शरीरामध्ये असा. पण आमगील शरीर हे सच्चिदानंद नाही, आमगील शरीर हे पंचभूतान बनले. तशी भगवंत हे त्याची लील करशाक जावो, पण त्यांनी हे भौतिक शरीर धारण करण्याची. तांगील शरीर जे आहे आध्यात्मिक, त्यांनी तांगील ते लोकांत असले तरी त्याने आध्यात्मिक शरीरांत उरताची आणि भौतिक लोकांत त्यांनी कसाने लील करच्या आईल तरीची आध्यात्मिक शरीरांतूच येताची. ते ज्ञान भक्तांक मात्र गुतूर शिवायची, बाकी भगवंतावर श्रद्धेना भगवंताला भक्ती करत करण्याची त्या लोकांक आज ज्ञान मिळणार. हे केवळ भक्त ब्रह्मसंहितांतू नाही, गोपाल तापनी उपनिषद म्हणून असा तांतुबीची आज बद्दल सांगितलं असा भगवंत सच्चिदानंद म्हणून. हे भगवंताले पुरा सृष्टी हे माया देवीले निर्देशनावर चलता असा. भगवंताला एक एक्सटर्नल एनर्जी म्हणतात का, बाह्य शक्ती. हे 7वा अध्याय ते 14व्या श्लोकामध्ये भगवंताने सांगितलं असा दैवी हेश गुणमयी मम माया दुरत्यया. हे माया जे जे संसार असा हो चलेतलो हाऊची, पण डायरेक्ट नाही हे माया शक्ती द्वारा म्हणजे एक्सटर्नल एनर्जी असा, बाह्य शक्ती असा त्याजेन हावे पुरा संसार चलेत असा. आणि पुरा संसाराचे बंधनांतू सर्व फसलेले असायची. आणि कोणा हे भौतिक बंधनाचे तुला बाहेर येऊ का त्यांनी मामे वैशसी प्रपद्यंती माया मेतान तरंती. ते मिगिले शरण आयल्यावर मात्र कसला किंवा माया शक्ती मिगिली शक्ती, मिगिली शक्तीन तुम्ही फसील असायची. आणि मिगिल शक्तीन तू फसले त्यांना तुम्ही स्वतः तंतू तुला बाहेर येऊचा प्रयत्न करचे जाय ना, तुमका मिगिले शरण येऊ का, मिगिल शरण आयल्यावर तुमका हे भौतिक बंधना तुला बाहेर येऊचा साध्य जाता. म्हणून ते 7th चॅप्टर तो भगवंत सांगता असायचे. आणि हजेन आम्ही समजून घेऊत हे भौतिक संसारांतू प्रत्येक जीव फसील असा. तो मायावादी जावो कोणी जावो, एक एक मनुष्य भगवंत ना आणि आम्हीच भगवंत एकत्वेनं रूपाभिभूज करताले जालकीचे भौतिक बंधनात फसलेले असायचे. पण भगवंत मुक्त भगवंत खंच्याची हे भौतिक बंधनांतू फसील नाच. हे भौतिक बंधना भौतिक लोकांचे कंट्रोल बी ते करताची, सृष्टी बी ते करताची, पण हे भौतिक सृष्टींतू ते स्वतः फसण्याची. त्यांना आम्ही समजून घेऊत हे भौतिक बंधनाचे फसलेले लोकाले हे सृष्टी जे व्यक्तीने केलेली असा आणि तागील कंट्रोल देश हे असा तो कशी एक ऑर्डिनरी व्यक्ती पुढच्या शकता. म्हणून आम्ही हे लॉजिक लावित. त्याचे कथते अंगा भगवंत तांका मूर्ख मूढ म्हणून सांगेल असा. तांका कसले की तांका एक खंचखंचे प्रकाराचे ज्ञान तांकना म्हणून दिल्ली असा. भगवंत जे लील करताची वेगवेगळ्या शक्ती निमित्त कार्य करताची त्याचे ज्ञान तांकना
आणि दुसरे सांगितले असा भगवंताला शरीर हे सच्चिदानंद आमगेल म्हणे भौतिक पंचभूतान बनेल नाही हे ज्ञान तांक पूर्ण आणि पुरा सृष्टीचे ते मालिक असच ते ज्ञान तांकना आणि चौथेचे ते कोणाकची मुक्ती देवच्या शकताची अशी नाही की एक होड एक भक्तांक तांनी मुक्ती दितले आणि एक पापी व्यक्ती असा तक तांनी मुक्ती देवच्या जायना सांगितले की अशी नाही आणि एक पापी व्यक्तीक बीच त्यांनी विचार केला रे हे व्यक्ती का हा मुक्ती देवच्या देव का म्हणून त्यांनी मनात विचार केला ताक बी त्यांनी देवच्या शकताची तसल तांका पवर असा आणि त्यांनी हे भौतिक संसारांत त्याची त्यांनी बहिरंग शक्ती निमित्त येण्याची त्यांनी अंतरंग शक्तीचे बलाने त्यांनी हे भौतिक संसारांत त्याची आणि लील करताची आणि सटव्यांत सांगितलं की मारी सर्व हे भौतिक जगताचे ते नियंत्रण करताचे आणि भौतिक प्रपंचातुन त्यांनी बाहेर उरताचे हे सप्रकारचे ज्ञान हे नाशील निमित्त तांका भगवंतानांगा मूर्ख म्हणून सांगितलं असं अवजानंती मामूढ मानुषिम तनुमाश्रितम परम भाव मजानंतो मम भूत महेश्वरम आणि दुरात्मा कोण म्हणून अंगे सांगितलं असं की मारी 9.12 तो भगवंताक पूर्णपणे त्यांनी सर्व कारणाचे कारण म्हणून त्यांनी स्वीकार करण्याचे आणि लाभ प्राप्तीसाठी पुण्य कर्मात लागताचे आणि मुक्तीची आश बी करताचे पण त्यांनी भगवंताले सर्वोच्च व्यक्तित्व स्वीकार करण्याचे पण आम्ही अर्थ करू सांगा त्यांनी लाभाचे आश बी करताची आणि मुक्तीची आश बी करताची ते लाभाच्या आशेक तर त्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे पुण्य काम बी करताची पण भगवंताक त्यांनी सर्वोच्च हे सर्व कारणाचे कारण म्हणून मानण्याचे ताजी कत्र तांका दुरात्मा म्हणून सांगितलं असा आणि इथले नाही त्या लोक कृष्णाल वैरी मस्कर बी करताचे कसला की म्हणा त्यांनी कृष्ण द्वेषी म्हणून सांगितलं असा कोण द्वेष करता तो मात्र सांगितले मस्करी करतात आणि हांगा त्यांनी कृष्णाल वैरी कृष्णाल लिले वैर बी त्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे व्यंग करचे कसले करताची त्याच्या निमित्त तांका कृष्ण द्वेषी म्हणून सांगितलं असा आणि ते निमित्त त्यांनी कितले पुण्य काम करो आणि कितले त्यांनी मुक्तीची आश केली त्यांनी हे भौतिक संसारातला मुक्त जावच्याक साथ देना कसला किंवा मुक्तीचे मुक्ती दितालो केवळ भगवंत मात्र आणि 7व्या अध्यायाचे 15व्या श्लोकांत सांगितलं असा हे दुरात्मा लोकांबद्दल नमाम दुष्कृतनो मूढा प्रपद्यन्ते नराधमा तंतु 4 प्रकारचे लोक भगवंताले भक्ती करण्याचे म्हणून सांगितलं असा 7.15 नमाम दुष्कृतनु मूढा प्रपद्यन्ते नराधमा माया अपरत ज्ञान आसुरम भाव आश्रित हे दुष्कृती करतात लोक आणि नराधम लोक आणि माया अपरत ज्ञान कोणाले ज्ञान माया देवी मुखांतर अपहरण जल्लसा मारे हे आध्यात्मिक ज्ञान भौतिक ज्ञान चांगलं उरताले पण हे आध्यात्मिक ज्ञान चांगलं नाशील लोक आणि आसुरम भावमाश्रित आसुरी प्रवृत्ती असलेले लोक हे 4 प्रकारचे लोक त्यांनाची भगवंताले
भक्ती करण्याचे आणि भगवंताले द्वेषी असताची तांका हंगा दुरात्मा म्हणून सांगितलं असा. पण महात्मा कोण हे मुकावले 13वे अध्याय आणि 13वे श्लोक आणि 14वे श्लोकामध्ये महात्माबद्दल सांगितलं. कोण भगवंताले शरण होता आणि कोण भगवंताले आश्रय घेता तांका महात्मा म्हणून सांगितलं असं. ह्याचे 7वा अध्याय तांपळू येतं. आता मी 15वे श्लोक मित्र पळायले नमाम दुष्कृतीनु मुडा तशीची 16वे अंतू सांगितलं असा. चतुर्विधा भजन्ते माम ये जना सुकृतनो अर्जुन आर्थो जिज्ञासु अर्थार्थी ज्ञानी च भरतर्षभ. आणि 4 प्रकारचे लोक हे भगवंताले आश्रय घेतात आणि हे 4 प्रकारचे लोक भगवंताले द्वेष करतात तांका दुरात्मा म्हणून सांगितलं असं. आणि 7.14 सांगितलं असतं दैवी गुणमयी मम माया दुरत्य. हे माया देवीले अंतू कोण फसताची त्या लोक भौतिक बंधनांतू चक्रांतू फसता उरताची आणि तांतूतला बाहेर कोण येता कोण भगवंताले शरण घेता आणि त्यांनी डायरेक्ट भगवंताला दैवी प्रकृतीचे आश्रय अंतुरताची आणि भगवंताले गायडन्स अंतू त्यांनी उठूच कार्य करता उरताची. ताक म्हणताच आम्ही दैवी नेत्रेण तांगीलवर भगवंताले डायरेक्ट नजर उरता आणि बाक लोकांक भगवंतानं माया देवीवर सोंडिलाय तू तांकील काळजी घे म्हणून तू तांका पळे आणि तुगेल हाजेवर तांक सोडला असा. पण हे भगवंताला भक्त असाची ते डायरेक्ट दैवी नेत्रेण भगवंत तांका डायरेक्ट तांगील काळजी घेता. ताक म्हणत त्याची दैवी प्रकृतीला आश्रय आणतो हे भक्त लोक देवाले गायडन्स आवेरी त्यांनी कार्य करता उरतात. आणि हे भगवंताले भक्तीचे दृढ संकल्प करून भगवंताले भक्ती करतात. ताकबीची हे 5 रसांतू एक रसांभितर हे केलेलं असा शांत रसांतू हे एक प्रकारचे तपस्या. पण हे तपस्या कोणी करच्या शकताची हे भगवंताला भक्ती अशी नाही की आम्ही रान आणतो चुनो तपस्या करका शांत जागेवर बसणो आम्ही अष्टांग योगाचे अध्ययन आम्ही वाचेल असा. पण हक्का इतलो तो आम्ही कष्ट घेऊचे आवश्यकता ना. आणि कसं करचे की मार केवळ भगवंताले नामस्मरण करचे आणि भगवंताक अर्पण करून प्रसाद ग्रहण करचो भगवंताले एद्राक कीर्तन करचे नृत्य करचे आणि भगवंताला भजन कीर्तन तो आम्ही शामिल जावचे. आणि तो कसलेची आमका त्रास ना इतले सिंपल प्रोसेस आणि हे सिंपल प्रोसेसानं आम्ही भगवंताले आध्यात्मिक प्रकृतीन तो आमकोचाक साध्य जाता. आणि हे कशी साध्य जाता म्हणून सांगितलं असा. महात्मा लोकांले संग करून एक व्यक्ती महात्मा मंचाक साध्य जाता म्हणून सांगितलं असा. आणि 9.15 15वे श्लोकांत कसं सांगितलं असं मारी 3 प्रकारचे आता मी चर्च केलेलं असा सुरुवातीक आम्ही सांगितलं असा 3 प्रकारचे भगवंता लोक इनडायरेक्टली सेव्ह करता लोक असाची. परंतु एकत्वेन पृथक्त्वेन आणि विश्वतोमुखम हे 3 प्रकारचे लोक असाचे. एकत्वेन आणि अंका मूर्ख सांगितलं असा. त्यांनी कसं की मारी भगवंत आणि हाव दोन्ही एकच आहे आणि हाव भगवंताला लीन झाल्यानंतर मग शरीर सोडणं हाव भगवंताला आणि तू लीन जाता आणि हाव बी स्वतः भगवंत जाता असल प्रकारचे तांगले विचार उरता.
म्हणून तांका हांगा मूर्ख लोक एकदम लो लेवलाचे वर्शिप तांगेले हे तीन प्रकारचे एकत्वेन पृथक्वेन आणि विश्वतोमुक्क म्हणतो ह्या तीन प्रकारचे सेवेन तू सर्वांपासून खालचे दर्जाचे सेवे मारी तांगेले एकत्वेन लोक मारी स्वतः त्यांनी भगवंत समजून घेत असच पण तांक बिचांका पूजक भगवंताला पूजक म्हणून सांगितलं असा तांका हे लिस्टान तुला कळील ना मूर्ख समजले कसला की मारी त्यांनी एक ज्ञान त्यांनी घेतलं असा म्हणून तांका हे लिस्ट भितर दवरला असा तीन प्रकारचे पूजकांत ते एक ज्ञान कसलं की मारी त्यांनी स्वतःक भगवंताला एक अंश म्हणून मानलेलं असा हाव हे शरीर नाही हाव आत्मा सेकंड चॅप्टर भितर भगवंतानं हे ज्ञान दिलेलं असा कमीत कमी तांका हे ज्ञान तरी असा हाव भगवंताला एक अंश हाव हे शरीर नाही हाव आत्मा हे ज्ञान असा म्हणून तांका हे पूजकांत लेवला भितरी तांक बी दवरला असा पण त्यांनी सर्वांपासून तांका लोवेस्ट कॅटेगरी म्हणून दिलेला असा कसला का त्यांनी स्वतः भगवंत म्हणून समजून घेता असच आणि प्रत्येक वेळ मारी हे देवता पूजक वेगवेगळ्या प्रकार आम्ही पळू येत तांगेल मन आणतो खंचखंचे प्रकारचे देवी देवतांका तांणी विश्वास करताची आणि ताका पूज करच्या लागताची शास्त्राचे ज्ञान घेण्याची संत लोकांना संग करण्याची तांगेल मन आणतो कसं विचारायला तसे त्यांनी पूज करता उरताची आम्ही पळू येत मस्त देवी देवता लोकांक नाव उठ लोकांक तसं पण अशी एक एक देवी देवता असायची त्यांना आम्ही ऐकायला बी उरना कोणाला एक एक गाव आम्ही तरी पळायला रे खंचकी एक देवी म्हणून वेगळे तांगेल ते पूज्य चालू उरता आणि वेगवेगळ्या प्रकारच्या पद्धती तांगेलचे पूज करता उरताची आणि वेगवेगळ्या प्रकारचे देवी देवता श्रेष्ठ बी करता उरताची ऑलरेडी आहे शास्त्रांतू आणि शास्त्राच्या बाहेर बी आणि वेगवेगळ्या प्रकारचे देवी देवता सृष्टी करून बी पूजा करता उरताची असल प्रकारचे लोकांक हे प्रत्येक हे कॅटेगरी भितरी दिल्ला असा आणि तिसरेच म्हणा विश्वतोमुखम विश्वतोमुखम मारी हे सर्वांपासून थोडे श्रेष्ठ हे तीन कॅटेगरी भितरी हे विश्वतोमुखम श्रेष्ठ समजून घेतलं असा कसला का भगवंताक सर्वव्यापी म्हणून त्यांनी पूजा करता असच हे भगवंत सर्वव्यापी पण हे पूर्ण ज्ञान नाही भगवंत एक व्यक्ती बी है ते रूपान बी तांका पूजा करता हे भक्त मात्र समजून घेता आणि हे भक्तीचे ते लेवलार पाविल नाशिल निमित्त त्यांनी केवळ भगवंत मारी विश्वतोमुखम सर्वश्रेष्ठ असायची आणि पुरा विश्वव्यापी असायची हे लेवलला तू त्यांनी भगवंताक पूजा करताची आणि त्यांनी सेपरेट तांगेले कंडिशन कसं सेपरेट आणि भगवंताक एक मंदिरान जेव्हा दवरनो आणि पूजा करका म्हणून भगवंत सर्वव्यापी असा म्हणून पण जोपर्यंत आम्ही भगवंताक सेव करचे एक भाव असल्यारी कशी प्रभुपाद केना सांगताची उदाक मारी ऑक्सिजन उट्टुकण असा बराबर आणि आम्ही ते ग्लास घेऊन उट्टुकण फिरच्या जायना आणि तांतू उदा येन पण कळणी आमके ग्लास आंबे उदा घालून आमका पिवका पडता त्याचे मस्त उदाहरण प्रभुपाद देताच आणि सूर्याल उदाहरण बी देत सूर्य लोकांतो सूर्यदेव पण असा आणि सूर्याल किरण बी आमक मिळता असा आणि त्या सूर्याल किरणाक आम्ही सूर्य म्हणच्याक जायना सूर्याल किरण बी सूर्या निमित्त येता तशीच विश्वतोमुख भगवंताले निमित्त सर्व काही जग आहे भगवंत सर्वव्यापी असायची पण भगवंताचे एक लोक असा भगवंता लोकांत भगवंत बी असायची आणि तागेले रूप शास्त्रांत दिले म्हणे आम्ही रचना करून तांतू भगवंताक हे करून कसले आपयताची आणि तांतू भगवंत येता आणि ते मूर्तींतू आणि आमगे सेवे स्वीकार करता ते ज्ञान हे लोकांक नाशिल निमित्त हे
सर्वांपासून खालचे कॅटेगरी मित्री भगवंताला पूजा करताची म्हणून सांगितलं असा. हे सर्व आम्ही पूजक लोकांतू कंपेअर केल्यारी हे ओव्हरऑल आम्ही पूजक लोक असायचे तांतू भितर कंपेअर केला 3 प्रकाराचे आम्ही आणि अंतू काढीत. त्या 3 प्रकार मित्र फर्स्ट म्हणारी महात्मा लोक 9व्या अध्यायाचे 13 आणि 14 श्लोकांतू दिलेलं म्हणे हे भगवंताकाची टॉप मोस्ट त्याची सर्व कारण म्हणून त्यांनी कंप्लीट श्रद्धेनं भगवंताला पूजा करताची आणि सर्व काही सृष्टी भगवंताला निर्माण केली असते. सर्व भोगतार भगवंत असा आणि सर्व लोकांना सुरदेव भगवंत असा. भोक्तारम यज्ञतपसाम सर्वलोक महेश्वरम सुरदम सर्वभूतानाम ज्ञात्वामम शांतिरुच्यते. भगवंतान गीतेने सांगितलं म्हणे लोक भोगता भगवंत असा आणि सर्व सुरद भगवंत असा. तांका सुकृती लोक नमाम सुकृतीनो मुडा पप्पन आणि नमाम दुष्कृत मुडा. त्याच्यानंतर 7.16 नंतर श्लोक सांगितला भगवंताने 7.16 अंतू चतुर्विधा भजनते माम 4 प्रकारात लोक मिगेले भजन करताची. चतुर्विधा भजनते माम ए जना सुकृतन अर्जुना आर्थो अर्थार्थी जिज्ञासु ज्ञानी. आर्थो अर्थार्थी कोणाक धन जेव्हा कमावून येता आणि कोण दुःखांत आलेला असा आर्थो हा दुःखी व्यक्ती आणि अर्थार्थी म्हणजे पैशाचे कोणाक धनाचे आवश्यकता असा तो आणि जिज्ञासू कोणाक समजून घेऊच असा भगवंत मला कोण आहे प्रपंच मला कोण आहे हाव कोण जिज्ञासू तसल व्यक्ती आणि ज्ञानी ताका उठू ज्ञान असा पण तो भक्ती लेवला अजून पाविल ना. हे 4 प्रकारचे लोक भगवंताला कणयतच. तंतु श्रीमद भागवतमान आमका मस्त उदाहरण मिळताची वेगवेगळ्या प्रकार लोक कशी ध्रुव महाराज अर्थार्थी असलो ध्रुव महाराज तो भगवंताकडे गेलो दुसऱ्याकडे गेलो ना तो खंचे एक मार्ग घेतला ना भगवंताकडे गेल्यानिमित्त तो शुद्ध भक्ती होता. 4 कुमार ज्ञान अशिले पण त्याने भगवंताकडे न गेले म्हणून त्याने भगवंताला केवळ चरणाचे तुळशीचे तांका सुगंध घेऊन त्यांनी शुद्ध भक्त झाले. अशी मस्त उदाहरण आम्ही पळवित. गजेंद्र आर्थो भगवंताले नाव स्मरण घेऊन तांका गजेंद्र मोक्ष आम्ही स्टोरी ऐकूच्या पुरा शास्त्रांत तुला अशी मस्त लोक असायची वेगवेगळ्या प्रकारचे ना भगवंताला पूजा करून त्यांनी भगवंतालागी होताच शरण जाताच बाकी देवी देवता कणवतनाच. हे 4 प्रकारचे लोक भगवंताला कणवताचे म्हणून तांका हे महात्मा नंतर सेकंड कॅटेगरी मित्री तांका दवरला असा. खंचे परिस्थिती त्यांनी दुसरे कणवत नसणं भगवंताला शरण जाताची आणि भगवंताला शरण गेल्या निमित्त त्यांनी हे 4 प्रकारचे चांगले हंतुतला बाहेर येऊन शुद्ध भक्त जाऊचक साध्य जाता. आणि 3रे प्रकारचे अंतु भितर हे 9.15 श्लोक हे 3रे कॅटेगरी भितर दवरला असा. हे ओव्हरऑल भगवद्गीतेचे आम्ही पळयला री ह्या 3 कॅटेगरीचे वर्शिपर असायची. फर्स्ट महात्मा सेकंड 4 प्रकारचे लोक भगवंताला भक्ती करत राहताची आणि थर्ड 9.15 एकत्वेनं प्रत्यक्वेनं आणि विश्वतोमुखम प्रकारचे लोक देवी देवताले पूजा करताचे. सर्व जे काय करताचे ते अल्टिमेटली भगवंताक पावता. पण काही लोक डायरेक्टली करतात महात्मा लोक आणि दुरात्मा लोक भगवंतावर विश्वास नसलेले लोक हे इनडायरेक्टली करताची अल्टिमेटली सर्वाले पूजा भगवंताक पावता. हे जो इनडायरेक्टली जो करताची त्यांनी भगवंताले आध्यात्मिक धामांतू पावनाच. कसला म्हणाय तांका भगवंतावर पूर्ण रूपार विश्वास ना हे त्यांनी मुखावले पुरा अध्यायंतू हे प्रत्यक्वेन आणि विश्वतोमुखम
हाजे बदल हे तिसरा जे 9.15 आचेची एक कंटिन्युएशन हांगा सांगले आसा देवी देवताल पूजा करून तांकां कसन प्राप्ती जाता ताजे बद्दल हांगा ज्ञान सांगिल्लें आसा. तेन्ना देवी देवताल पूजा केल्यारी ते भगवंताका पावता कसं शास्त्रान सांगिल्लें आसा आकाशात पतितम तोयम यथा गच्छति सागरम सर्व देव नमस्काराः केशवम प्रतिगच्छति. आकाश संतुलान पाऊस पडल्यारी ते उदक वेगवेगळ्या नदी भितर होता आणि नदींतुल्यान ते अल्टिमेटली समुद्रांत वचून पावता. तशीची खंयचेच देवी देवताक आमी उपासना केल्यारी खंयचे देवी देवताले आमी शरण गेल्यारी ते अल्टिमेटली आमी भगवंताला शरण गेल्ले मनेच आणि भगवंताका पावता ती पूजा. पण ते नॉलेज नाशिल्ले निमित्त तांणी ते देवी देवतांची भगवंत समजून घेवन तांणी पूजा केले निमित्त तांगेले ते भाव जो आहे तो भगवंतावर नाशिल्ले निमित्त ताणे तांकां जाव कशें तसले वस्तू ताणे प्राप्त करता उरताची आणि हे भौतिक संसारांत तू फिरता उरताची. ताचे खातीर तांकां हे लो कॅटेगरी वर्शिपर म्हणून सांगिल्लें आसा. आणि तसं लोकांक हांगा 20 ते 21 श्लोकां भितर सांगिल्लें आसा तांकां तांणी केलेले कर्मांक निमित्त तांगेले ते पापमुक्त जावन तांकां बरे लोकारे तांकां वास मेळटा आणि तांणी केल्ले बरे कर्मांक तांकां सुख भोगच्याक अवकाश बी मेळटा. आमी सांगता स्वर्गवासी जालो. काही लोकांना हे पण गुतना स्वर्ग जो आहे ते हे 14 लोकां भितरच आसा ते बी गुतना कोणाक. तांकां दिसता हो स्वर्गवासी जालो मारी भगवंताल धामा गेलो म्हणून. स्वर्गवासी मारी भगवंताल धाम नाही स्वर्ग लोकां वचून ताणे केल्ले बरे कर्माचे आनंद भोगचे. ताजे नंतर कसं आता आणि वापस क्षीणे पुण्य मर्त्य लोकम विशंती. तागेले ते पुण्याचे कर्म क्षीण झाल्यानंतर आणि वापस तो मर्त्य लोक हे भौतिक संसारांत भौतिक संसार सर्व भौतिक संसाराचे हे मर्त्य लोक हे धरातलावर भूमीरी आणि परत तागेले पुण्य संपल्यानंतर आणि येतात. आणि भक्त अंत 9 अध्यायाचे 22 श्लोका सांगितलं असता भक्त केन्ना आत्मसाक्षात्कारी भगवंता सानिध्याचे अपेक्षा करता उरता. केन्ना भगवंताल सानिध्याचे खंयचे रुपार म्हाका भगवंताल सानिध्य जावका म्हणून भक्त अपेक्षा करता उरता. ताका आत्मसाक्षात्कारी म्हणून सांगितलं आसा. खंयचे रुपारी सेवे ताजे खातीर भक्त केन्नाची वेगवेगळे सेवेन उरताचे. वेगवेगळे सेवेचे अर्थ कसले की मारी भगवंताल तो लागी उरच्याक प्रयत्न करता उरता. भगवंताल खंयचे आमी सेव करताचे म्हळ्यार ताजे अर्थ आमी भगवंताल लागी आसाचे म्हणून. ताजे वेगवेगळ्या प्रकारे उपास करचो भगवंताल वेगवेगळे अविर्भाव तिरोभावाच्या वेळार आमी तांगेली जास्ती साधना करचे. कसं लागता मारी तांगेले आमी लागी वचाक पळयताचे तांगेले लागी उरच्याक पळयताचे. ताजे खातीर ताका भक्ताक केन्ना आत्मसाक्षात्कारी म्हणून सांगिल्लें आसा. आणि तसं लोकांक हांगा योगक्षेमा बद्दल सांगिल्लें आसा. योग म्हळ्यार कसले भगवंताले आमी सानिध्यांत वताची आणि भगवंताले बद्दल आमगेले आमी आनी भगवंताले मिलन ताका म्हणताचे योग. आणि क्षेम म्हळ्यार भगवंत असेल भक्ताले भगवंत डायरेक्ट तांणी
दैवी नेत्रानं सांगेल मंकीची पण डायरेक्ट रक्षण करताची कसले परिस्थिती त्यांना शुद्ध भक्ती करत तो खंचे परिस्थिती कसलेची त्रास येण्याशन भगवंत प्रत्येक टायमारे तांगेल बरोबर रक्षण करता आम्ही हे महाभारताचे पांडवाले अंत बिपळवित भगवंत हेज्जे हेज्जेक पांडव लोकांक रक्षण करच्या तांगेल बरशी उरता कसला कमातांनी भगवंताले शुद्ध भक्त असायचे तशीच आम्ही अंत पळवित हे 11वे श्लोक ते 25 श्लोकामध्ये आमक मेन आम्ही समजून घ्यायचा विषय कसा आहे की मारी दुरात्मा मार कोण आणि महात्मा कोण त्यांना भगवंताक एक साधारण व्यक्ती समजता आणि भगवंत हे सर्व कारणाक कारण नाही म्हणून ताका द्वेष भावने ताका द्वेष भावना म्हणतात तांका ओपून घेवच्याक तयार नात नाही पळयतात नाही हे उट्टू सृष्टी चलता असा उट्टो असा आणि ताका कारण भगवंत तरी सुद्धा ताने हे मान्य करच्याक तयार नाची कसलाक मला तांका भगवंतावर वैरी एक द्वेष भावना असा तसल लोकांका दुरात्मा म्हणून सांगेल असा आणि महात्मा मारी भगवंताले विषय भगवंताने केले पुरा सृष्टीचे अर्थ कोरगेनो पूर्ण रूपार विश्वास दवरनो भगवंताले भजन कीर्तन करून पूर्ण रूपार भगवंताला आश्रय घेताची ताका म्हणताची दैवी नेत्रेन भगवंताले आध्यात्मिक शक्तीचे आश्रय घेताची तांका महात्मा म्हणून सांगितलं असा आणि देवी देवताल पूजक आणि स्वतःक भगवंत कशी लोक समजून घेतात असतात भगवंताले अंश म्हणून समजताची त्याच्या बरोबर आम्ही बी भगवंत आणि आमकाने भगवंताक कसलेची व्यक्ती असना म्हणले तांका अल्प ज्ञान आशिल निमित्त तांका मूर्ख लोकांबे तांका सांगितलं असा हे मेन आम्ही समजून घेऊच कसल की मारी हे पुरा सृष्टीचे कारण ब्रह्माजीने सांगले म्हणे ईश्वर परम कृष्ण सच्चिदानंद विग्रह अनादिरादिर गोविंद सर्व कारण कारणम हे सर्व कारणाचं कारण भगवंत म्हणून तगेले वेळ श्रद्धेनं आम्ही भक्तीनं पूजे केल्यारी शास्त्रांत दिलेलं म्हणे कलियुगांतो प्रसन्न करका खंची रीतीने आम्ही भगवंताक प्रसन्न करीत एक सिंपल मार्ग दिला असता हरे कृष्ण नामाचे जप करचे भगवंताक अर्पण करून प्रसाद ग्रहण करचो आणि भगवंताला एद्राकन नृत्य करचे भजन करचे कीर्तन करचे आणि भगवंता लीले श्रवण करचे असला आमका एक बेस्ट प्लॅटफॉर्म हांगा कोंकणी ग्रुपांत आमका दिल्लो आसा आणि तो ಒಟ್ಟು प्रकाराचे आमका भक्ती मार्गाचे हे आस्वादन करचे मेळता असा वेगवेगळे प्रकाराचे शास्त्रज्ञान आणि वेगवेगळ्या प्रकारचे कीर्तन भजन आणि फेस्टिवल्स उट्टून मनान तो मेळता असा आणि आम्ही जास्तीत जास्त लोकांना हाजे बद्दल सांगता आणि तांका उट्टू हाजे लाभ मेळ्ळ्यारी हे आम्ही भगवंताले भक्ती करून भगवंताला धामांतू वच्चा साध्य आता नाही जाल्यार बाकी लोकांना न म्हणे आम्ही आज बी आम्ही पळयताचे मस्त लोक देवी देवता भगवंताला पूजेगिंत जास्ती देवी देवताला पूजे मित्र जास्ती इंटरेस्ट दाखवताची त्या निमित्त ताने भौतिक संसारांतू पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठते शयनम अशी 14 लोकांतू चक्रांतू फिरता उरताची अंतू तुला बाहेर येवच्याक एक्कू मार्ग मारी भगवंताले नामस्मरण करून भगवत धामाक वच्चाक साध्य जाता म्हणून आम्ही समजून घेऊया हरे कृष्ण कोणाक कसले प्रश्न असल्यार हरे कृष्ण प्रभुजी मस्त चंद जाऊन सांगून दिला 11 to 25 श्लोक अनन्य भक्ती मूलक मात्र हे गुह्यतम ज्ञान अर्थ करून घेऊ साध्य असतं म्हणून सांगून दिलं असं महात्मा आणि दुरात्मा म्हणल्यार कोण आणि भगवंताले आश्रय घेतले 4 प्रकार लोक
ते कोण मग सांगून दिलेलं असं प्रभूजीनं. आणि ईश्वरा परम कृष्ण म्हणारे संपूर्ण सृष्टीचे कारण तो भगवंतो म्हणाल हे उदाहरण रेफरन्स मूलक तुम्ही भारी चंद कोण सांगून दिला प्रभूजी. अनंत अनंत धन्यवाद तुमका. कोणाक कशा डाऊट जेव्हा असल्याने प्रश्न विचारित. हरे कृष्ण प्रभूजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण प्रभूजी. आम्ही कृष्ण भगवान म्हणत आम्ही हे करता जाल्यार देवी देवता आराधना आम्ही पुढे तकून कोर ते सोडू जाताना आम्ही त्या प्रत्येक वेळेला ते कॅटेगरीन तो असाच मुंडे पडतात ऐकत तुमगेली कोण प्रश्न करता भारती माताजी वै वै प्रभूजी. हा हा सांगा माताजी. आम्ही पुढे तकून कोर नाही देवी म्हणत एक दुर्गा पूज जवो गणपती पूज जवो खंयचे आमगेले हे आमकां सोडू जाताना आम्ही करता असं आत्ताय जाल्यार आता भगवद्गीतेन अर्थ करून घेताना आमकां कृष्ण परमात्मा भगवान म्हणून आम्ही तेव्हाही अर्थ करून घेता असच आम्ही आता ते प्रत्येक वेळेला तेच कॅटेगरीन तसंच मुंडेक पडता म्हळ्यार लायक तांकां तकून कंप्लीट भायर येवचें जायना. नाही प्रत्येक वेळेला कॅटेगरी तक्क म्हणायची माताजी. प्रत्येक वेळेला कॅटेगरी मारी तुम्ही कृष्णाक समजून घेण्याची तुम्ही समजून घेतला असा कृष्णाक समजून घ्यायला आणि समजून घ्यायचे प्रयत्न करण्याशिना देवी देवता लोकांना पूज करता चाक प्रत्येक वेळेला म्हणताची. खाली देवी देवता लोकांना पूज केल्यावर प्रत्येक वेळेला म्हणायची. तुमका नॉलेज उरका देवी देवता मला कोण आणि कृष्ण मला कोण त्यांना तुम्ही देवी देवताला मंदिरात वचित पूज करीत उठू करीत पण तुमको नॉलेज नाशिना तुम्ही देवी देवतांकच भगवंत म्हणून समजून पूज केल्यारी ते मात्र ते चुकीचे असा. तुमको नॉलेज उरका वृंदावनामित्र पळवित वृंदावनामित्री गोपी लोक गणपतीला पूज करत असले ईश्वराला पूज करत असले दुर्गाला पूज करत असले उठू करत असेल त्यांनी पण थंय कसं करत असेल त्यांनी कसं मागत असेल देवीला वचून तर कृष्ण जेव्हा काम का कृष्णाला बघलं कृष्णाला भक्ती कर का कृष्णाला सेव करचक हे दी त्याची मागत असेल त्याने उचून आणि कसले माग नसेल उचून ते पण त्यांना होत असेल देवी देवताकडून होत असेल देवी देवताला पूज करत असले उठू करत असेल. तांगील विचार कसलो तांगील भाव कसलो तर मुख्य असताना कोणाला पूज करता ते मेन नाही. खंचे भावाने पूज करता असतात नाही खंचे विचार असता गेलो ते मेन. कळले प्रभूजी. होय आम्ही ऍक्च्युअली भगवद्गीते अर्थ करून घेतानाच आमकां कळलें की कृष्ण परमात्माची म्हळ्यार तशी आमकां आत्ता कळल्याशिवाय आम्ही पुढे तकून लायक धन्यवाद. हा त्यांना आमकां ज्ञान नाशिले आमकां त्यांना ज्ञान मिळले पण आमकां कळले आता कळले म्हणून अशें नाही की देवी देवतांक आमी निग्लेक्ट करचे ते भगवंताले मस्त होडत आणि सेवक तांणी उठूचे होड वैष्णव ते लोक उठूचे देवी देवता लोक आमकां कुत ना ताचे बदला पण तांणी डायरेक्ट भगवंतान तांकां एक सेव दिल्ले आसा मला कितले होड तांगे लेवल उरताले पळय देवी देवता लोक भगवंताले तांणी सृष्टी भितर तांकां भगवंतान एक सेव दिल्ले आसा आणि ते सिस्टमॅटिक तांणी सेव करता आसत भगवंताले मग तांणी कितले लेवल तांगेले ते समजून घेऊन आमी तांकां रिस्पेक्ट दिवका हे करका उठू करका अशें न्ही की अरे देवी देवता पूजे हे नाका भगवंताला करचे अशें न्ही अर्थ करूचे समजून घेवचे मेन असता कसले मग. धन्यवाद प्रभूजी. अनेक प्रभूजी विश्वतोमुखम म्हणलं विश्वतोमुखम तेव्हाही लायक म्हणलं तेव्हाही अनन्य भक्तीला ऐकणं ताज्यापाशी लायक विश्वतोमुखम म्हणल्यार युनिव्हर्सल फॉर्म आम्ही करचे. हा युनिव्हर्सल फॉर्म तुम्ही कोणाक म्हणून पूज करताचे कोणी पूज करचक सेव करचक एक व्यक्ती जाव का नव्हे एद्राक मूर्ती जाव का नव्हे. आता सर्व ठिकाणी भगवंत असं सर्व ठिकाणी आम्ही अगरबत्ती घेऊन फिरवच्या जायना सर्व ठिकाणी अभिषेक करचे जायना एक कसले आमका सेव करका एक जाव का नाही आमका एक भगवंताला एक विग्रह जाव का त्यांना आम्ही चंद करून ताका ड्रेसिंग करीत चंद करून अभिषेक करीत चंद करून पूजा करीत नाही त्याला कशें करचे तुमका ते ज्ञान उरका तुमका सर्वतोमुखम म्हणून भगवंत पण एक व्यक्ती पण असा तो बी ज्ञान उरका केवळ एकच ज्ञान उरचा ना. कळले. हरे कृष्ण. धन्यवाद.